Hey everyone, welcome back to my channel Shout Out to Books where we discuss anything everything related to books, stories, fun plot आणि आज आपण बोलणार आहोत 5 लाईफ चेंजिंग बुक्स बद्दल जे तुमचं आयुष्य बदलून टाकू शकतात, जे तुम्हाला यशस्वी होण्यामध्ये खूप मदत करू शकतात. अशा 5 पुस्तकांबद्दल आपण बोलणार आहोत. यातीलच पहिलं पुस्तक आहे कांट हर्ट मी बाय डेव्हिड गॉगिन्स. डेव्हिड गॉगिन्स इज द ओनली पर्सन इन द वर्ल्ड टू कंप्लीट 3 of the illicit trainings. One of them includes SEAL, Navy SEAL training. Another one is Army training, Army Ranger training. And the third one is Air Force Tactical Controller training. सो साहजिकच इतके वेल रिनाउंड जर सर्टिफिकेशन्स ट्रेनिंग्स केलेला माणूस आहे तर यू विल नो दॅट ही हॅज अ टफेस्ट reputation. He's very tough basically, and in this book he talks about how to make yourself tough. I listened to it as an audio book, and great thing is it is narrated by him only in the form of podcast. It is given, the book is narrated in the form of podcasts, so that is why it's quite engaging. डेव्हिड गॉगिन्स यांचं जे लहानपण होतं ते नाईटमेअर होतं. इट वॉज वर्स्ट and he actually had to go through a lot. He had a abusive father. He was not good at studies because of that, because he had the impact from the home. आणि मग त्यातनं पुढे त्यांनी काय काय केलं, कशा प्रकारे त्यांनी त्यांचा माइंडसेट टफ केला. आणि डेव्हिड गॉगिन्स म्हणतात की आपल्या ज्या ओव्हरऑल कॅपॅबिलिटीज आहेत, आपण जे करू शकतो स्वतःच्या आयुष्यासोबत, त्यातले फक्त 40% आपण यूज करतो आहे सो फार. नोबडी हॅज एव्हर एक्सिडेड दॅट पर्टिक्युलर कॅपॅबिलिटी पर्सेंटेज. सो काय केल्यानंतर आपण आपली 100% कॅपॅबिलिटीज यूज करून सक्सेसफुल होऊ शकतो याबद्दल ते बोलत आहेत. इट टॉक्स अबाउट द मेंटल स्ट्रेंथ, इट टॉक्स अबाउट द मेंटल टफनेस, अँड द लँग्वेज ऑफ दिस बुक इज व्हेरी स्ट्रॉंग, व्हेरी रिअल. द वे वी यूज टू गेट टू हिअर फ्रॉम अदर पीपल इन द मूवीज, इन द शोज, त्या प्रकारची ती लँग्वेज आहे. त्यामुळे तुम्हाला खूप जास्त रिलेट करता येईल त्याच्यासोबत. स्पेसिफिकली जे लोक थोडंसं रॅप वगैरे ऐकतात ना, त्यांच्यासाठी तर खूप परफेक्ट आहे, बिकॉज ते खूप जास्त एंगेज राहतील या पुस्तकामध्ये. अशा प्रकारची त्यांची लँग्वेज आहे. बिकॉज ही टेल्स यू की मोटिवेशन इट डझंट वर्क दॅट वे. मोटिवेशन तुम्हाला वेव्स येतात मोटिवेशनच्या. यू गेट मोटिवेटेड, यू वर्क टुवर्ड्स समथिंग अँड यू लिव्ह इट इन बिटवीन. बट जर तुम्ही बेसिकच स्वतःला मेंटली स्ट्रॉंग करून टाकलं अँड यू लर्न टू डील विथ इनएव्हिटेबल, जे घडणारच आहे त्याच्यासोबत जर तुम्ही डील करू शकत असाल तर नथिंग कॅन हर्ट यू, राईट? सो त्यामुळेच या पुस्तकाचं नाव आहे कांट हर्ट मी. इट टॉक्स अबाउट हाऊ टू मास्टर युअर माइंड अँड डिफाय द ऑड्स. बेसिकली द टायटल ऑफ दिस बुक इज कांट हर्ट मी, मास्टर युअर माइंड अँड डिफाय द ऑड्स. ऑथर टेल्स यू टू बी ड्रिव्हन. मग जेव्हा तुम्ही ड्रिव्हन असता, यू आर रेडी टू डील विथ एनी ऑफ द ऑड सिच्युएशन. अँड कुठलंही ऑब्स्टॅकल तुम्हाला आलं, कुठलीही अडचण आली तर त्याच्यासोबत तुम्हाला डील करण्याची तुमची तयारी असते, कारण तुमच्या मनातून ते असतं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट माहिती का, यामध्ये आणि करेज टू बी डिसलाइक्डमध्ये एक साम्य आहे. करेज टू बी डिसलाइक्डचा एक व्हिडिओ आहे माझा, यू कॅन वॉच दॅट. करेज टू बी डिसलाइक्डमध्ये आणि यामध्ये एकच गोष्ट त्यांनी मेन्शन केलेली आहे की आपण ना एक्सक्युजेस देतो. वी ऑलवेज टेल एक्सक्युजेस वेन वी फेल ॲट समथिंग. सो दिस बुक ऑल्सो टॉक्स अबाउट no excuse mentality, and the courage to be disliked also talks about no excuse mentality. डेव्हिड गॉगिन्स म्हणतात की तुमचा जो आजचा माइंडसेट आहे हा तुमचं पुढचं फ्युचर कंट्रोल करतोय. तुमची प्रत्येक निगेटिव्ह सिच्युएशन यू शुड बी एबल टू शेप इट ॲज अन अपॉर्च्युनिटी अँड शेप युअर पेन. जो कुठला तुम्हाला त्रास आहे, जे कुठलं तुमचं फेल्युअर आहे, ही इवन सजेस्ट अस टू हॅव अ जर्नल. तुम्ही तुमच्या जर्नलमध्ये लिहा, त्याला एक प्रॉपर वर्ड द्या, त्याची अकाउंटेबिलिटी घ्या, त्याची रिस्पॉन्सिबिलिटी स्वतःवर घ्या अँड त्याला सॉल्व करण्याची पण रिस्पॉन्सिबिलिटी स्वतःवर घ्या. विच इज द अमेझिंग थिंग अबाउट दिस बुक. तुम्ही हे बुक वाचल्यानंतर ना तुम्हाला एक मेंटल स्ट्रेंथ येईल. तुम्हाला हे पण लक्षात येईल की ज्या प्रकारे ऑथर म्हणतोय, नो वन इज गोइंग टू सेव्ह यू, बिकॉज everybody around us, if you observe in today's world or in every world, you will see that everybody is self-obsessed because they have to live their own life, right? So externally कुणीतरी येऊन तुम्हाला सेव्ह करावं, this is not how it works, right? In adult life, that is why we suffer. And the way author tells it is very interesting, very engaging, and तुम्हाला डेफिनेटली यातनं काही नाही तर हे तरी नक्की कळेल की माझं लाईफ ही माझी रिस्पॉन्सिबिलिटी आहे. तेवढा एक ॲटिट्यूड जरी कल्टिवेट झाला ना की हळूहळू तुम्ही स्वतः करताच्या गोष्टी स्वतः करायला लागता. खूप साऱ्या कोट्समध्ये इट्स लाईक यू हॅव टू प्रायोरिटाईज युअर सेल्फ लव्ह, सेल्फ केअर. बट how many times do you actually make yourself accountable for something that happened with you? When we say self care, it always leads to the victim mentality.
इन मोस्ट ऑफ द केसेस. सो विक्टिम मेंटॅलिटी की अवॉइड करण्यासाठी, विक्टिम मेंटॅलिटी म्हणजे काय की कधी कधी आपण असा विचार करतो की माझ्यासोबतच हे होतं, माझं नशीबच खराब आहे, किंवा मी काहीही केलं तरी मला सक्सेस नाही आहे. बाकीचेच लोक सक्सेसफुल होत आहेत बिकॉज त्यांचे खूप सारे कनेक्शन्स आहेत, अँड आय एम लॅगिंग बिहाइंड बिकॉज मला कुठून तरी जॅक नाही आहे. व्हॉट डू यू वॉन्ट फ्रॉम युअर लाईफ? इफ यू वॉन्ट समथिंग यू शुड ॲक्च्युली ट्राय टू अचीव इट. आणि जर नाही होत आहे तर ओनली लुक ॲट युअर सेल्फ की काय चुकतं आहे. सो हार्डकोर जी मेंटॅलिटी असते ना की मला करायचं आहे, दिस इज फॉर मी, दिस इज नॉट फॉर समबडी एल्स, त्याबद्दल हे पुस्तक बोलतं, विच इज वाय इट इज लाईफ चेंजिंग. पुढचं पुस्तक आहे ॲनिमल फार्म बाय जॉर्ज ऑरवेल. ह्याचं हिंदीसुद्धा भाषांतर अवेलेबल आहे, तर ते नक्की वाचावं अशा प्रकारचं पुस्तक आहे. हाऊ इट विल चेंज युअर लाईफ इज इट विल शो यू हाऊ द पॉलिटिक्स ॲक्च्युली वर्क्स. कुठल्याही लेवलचं राजकारण, हे अगदी छोट्याशा संस्थेमधलं सुद्धा राजकारण कसं काम करतं याबद्दल तुम्हाला खूप छान इन्साईट यामधनं मिळतील. आणि माझं तरी असं म्हणणं आहे की आत्ता ती काळाची गरज आहे. स्पेसिफिकली भारतातल्या राजकारणाकडे बघता एव्हरी वोटर शुड रीड दिस बुक, अशा प्रकारचं हे पुस्तक आहे. तर स्टोरी काय आहे की एक ॲनिमल फार्म असतं, एक ज्याच्यामध्ये डुकरं आहेत, मेंढ्या आहेत, गाढव आहे, घोडा आहे. आणि मग काय होतं ना, एक दिवस असं होतं की माणसाच्या हातातनं ॲनिमल्स ठरवतात की आता आपल्या हातात सत्ता घ्यायची आहे. आणि मग पुढे काय होतं, खरंच ते ॲनिमल्स हाऊ डू दे हँडल इट, सत्ता कुणाच्या हातात गेल्यानंतर त्याच्यामध्ये होणारे बदल काय आहे. पॉलिटिशियन्स जे आपल्याला आयडिओलॉजीज सांगतात राईट, त्यातलं कुठवर खरं असतं आणि सामान्य माणसाने कुठवर त्यामध्ये विश्वास ठेवायचा, याबद्दल हे पुस्तक खूप छान बोलतं. इफ यू रिमेंबर, इफ यू हॅव वॉच्ड गेम ऑफ थ्रोन्स, यू विल नो दॅट इन वन ऑफ द सीन्स डॅनी सेज, she talks about breaking the wheel, right? This book will tell you how that wheel works. No wonder this book was actually banned in some of the countries because of the revolutionary ideas that this book presents. थोडंसं मार्क्सवादी असल्यासारखं हे पुस्तक आहे आणि बॅन करणं साहजिकच होतं, कारण सर्वसामान्य माणसापर्यंत अशा गोष्टी पोहोचणं योग्य नाही का. पण सत्ताधाऱ्यांच्या माइंडसेटबद्दल जर छानपैकी समजून घ्यायचं असेल ना, तर हे पुस्तक इज द वन. तुम्हाला असं जाणवेल वाचता की किती इंटेलिजंटली ह्या गोष्टी प्रेझेंट केलेल्या आहेत. त्यामध्ये ना जे पिग्स असतात दे आर व्हेरी मेटिक्युलस, अँड ते एक सर्टन आयडिओलॉजीज लोकांपर्यंत म्हणजे उरलेल्या प्राण्यांना दाखवतात. द वे वी गेट आयडिओलॉजीज अराउंड अस इन टू द मीडिया फॉर्म, आणि आपण कसे त्याला भुलतो आणि कसे फसतो इन शॉर्ट. तर आत्ताच्या घडीला हे लोकांनी नक्की वाचावं भारतातल्या, अशा प्रकारचं पुस्तक आहे. तो फॉर शुअर गिव इट अ ट्राय. इट विल बी अ लाईफ चेंजिंग बुक फॉर यू, बिकॉज एव्हरी टाईम यू गो टू वोट राईट, यू विल sort of understand what is best for you. You'll try to understand what is best for you, and you won't fall for some certain false ideologies, fake promises. So basically that's what that sort of motivation this book holds. The next book is Ikigai. Okay, this is very famous book. If you must have come across this book. This book talks about how to have a good and healthy life, and why it is life changing is it will give you the hope that you can lead a beautiful life. It will tell you to embrace the healthy habits, and it will make you happy when you're reading this. The story revolves around this place called Okinawa. People there live longer lives, and they do not suffer from the obesity or the issues that remaining of the world is facing. So how do they lead such a beautiful life? So this is where the Japanese people will share the secrets with the readers. And I liked about this book is why I started believing in this book is because in this book यामध्ये असं मेन्शन केलेलं आहे की जो मॉर्निंगला खूप जास्त रिगरस वर्कआउट करतो आणि जो थ्रू आउट द डे सारखा मूवमेंट करतो, ॲक्टिव्ह लाईफस्टाईल ठेवतो, या दोघांमध्ये हेल्दी कोण असेल, तो जो लॅटर आहे, म्हणजे जो थ्रू आउट द डे ॲक्टिव्ह आहे, तो जास्त हेल्दी असणार आहे. अराउंड अस नाऊ वी आर सीइंग दॅट even if you are in shape, people are getting heart attacks. Even if you are in shape, people are facing the issues. It doesn't mean की तुम्ही rigorously workout केला तर तुम्ही healthy असाल. You should be having the active lifestyle. लोकांचं काय होतं की you hit the gym, you go to work out there for like 1 hour, 2 hour, rigorous workout. But when you come back throughout the day, if you are going to sit in a chair and if you are not going to have a healthy diet, it's of no use. It will motivate you, it will inspire you
to have the active and healthy life. It will inspire you to eat healthy. Sometimes what happens is we follow the diet but we hate what we eat, right? So this book will actually give you the reasons to love whatever healthy things you're picking. This book will actually remind you to meditate. It will give you the importance of meditation. Throughout the book you will see the glimpses of importance of meditation being mentioned. तर ते खूप महत्त्वाचं आहे. आपण जनरली फक्त वर्कआउट करतो, यूथ स्पेसिफिकली. तर मेडिटेशन, योगा सारखी आपल्याकडे इतकी छान गोष्ट अवेलेबल असताना वी डोंट इवन हॅव टू गो टू अदर कंट्रीज टू सीक फॉर सच ट्रेजर द वे दिस पीपल हॅव गॉन टू जपान अँड सीक फॉर दॅट. आपण छोट्या छोट्या गोष्टी आपल्याच कल्चरमधल्या फॉलो करू शकतो. द वे आय वॉज मेन्शनिंग, राईट, ॲक्टिव्ह लाईफस्टाईल. तर आपण आपले जे सिनियर्स आहेत आपल्या घरातले, आजी वगैरे, त्यांना जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला कळेल की थ्रू आउट द डे काहीतरी ते करत राहायचे, काम असो वा नसो. आणि आपलं उलटं होतं आहे, आपण एका ठिकाणी बसून बसून अनहेल्दी लाईफकडे वळतो आहे, ऑल्दो आपल्याकडे ऑप्शन आहे. तर इकिगाईमधून तुम्हाला त्या प्रकारचं इन्स्पिरेशन मिळेल, हे फॉर शुअर आहे. पीपल से दॅट हार्डवर्क इज अ की टू सक्सेस. Maybe that is partially true. I believe that consistency is key to success. If you are consistent in whatever you have decided to do, you will get successful. So इकिगाईमध्ये तेच आहे की तुम्ही कन्सिस्टन्सी ठेवा, थोडासा व्यायाम डेली करा, थोडंसं मेंटली हेल्दी राहण्याचा प्रयत्न करा, थोडंसं मेडिटेशन डेली करा. सो इकिगाई या शब्दाचा जर अर्थ तुम्ही पाहिला तर त्याचा अर्थ आहे पर्सनल कॉलिंग ऑर अ पॅशन. अँड यू शुड बी एबल टू फाइंड दॅट इकिगाई, अ पर्पज इन लाईफ टू लिव्ह अ ब्युटिफुल लाईफ. सो पर्पज कसं शोधायचं, तर त्यामध्ये ह्या सगळ्या हॅबिट्स कल्टिवेट करत करत जायच्या आणि देन यू विल फाइंड युअर पर्पज. दॅट्स वॉट दिस बुक टॉक्स अबाउट अँड गिव्स अस अ ट्रिमेंडस होप. द नेक्स्ट बुक इज द अल्केमिस्ट बाय पॉलो कोएल्हो. दिस इज अगेन व्हेरी फेमस बुक. ऑलमोस्ट खूप साऱ्या लोकांचं पहिलं जे पुस्तक असतं ते अल्केमिस्ट असतं. अगेन इट टॉक्स अबाउट दी पर्सनल कॉलिंग. इट सेज की तुम्ही तुमच्या आतील आवाजाला जेन्युअनली आन्सर करा. कुठलाही आवाज सप्रेस करण्याचा प्रयत्न करू नका. तुम्हाला जे वाटते तुमच्या आयुष्यासोबत तुम्हाला करायचं आहे, तुम्हाला एखादी गोष्ट अचीव करायची आहे, तर 100% तुमचं त्या गोष्टीला द्या. अँड ओम शांती ओममधला डायलॉग आहे that is from this book. If you want something, the entire universe conspires to help you out in that. इस चीज़ को अगर दिल से चाहो तो पूरी कायनात उसे तुमसे मिलाने की कोशिश में लग जाती है. त्यामध्ये एक शेफर्ड बॉय आहे ज्याला स्वप्नात येतं की त्याला एक खूप मोठा खजाना स्वप्नात येतो आणि तो कुठे आहे ह्याच्या शोधाकरता तो बाहेर पडतो. आणि अलॉंग द वे त्याला काय काय शिकायला मिळतं. मग त्याच्यामध्ये तो अल्केमिस्टला भेटतो, त्यामध्ये एका म्हाताऱ्या राजाला पण भेटतो. अशी छान प्रकारची एकदम एंगेजिंग अशी गोष्ट आहे आणि पूर्ण गोष्ट जी आहे ती इन्स्पिरेशनल आणि मोटिवेशनल आहे. आय वुड सजेस्ट इफ यू आर अ बिगिनर, अल्केमिस्ट इज दी गो टू बुक. दिस बुक ऑल्सो टेल्स यू टू डेव्हलप अ बिलीफ सिस्टम दॅट आय डिझर्व हॅपीनेस, आय डिझर्व ग्रोथ, अँड दिस पर्टिक्युलर बिलीफ सिस्टम विल ॲक्च्युली पुश यू फॉरवर्ड थ्रू युअर जर्नी. यामध्ये एक किस्सा आहे ज्यावेळी तो जो शेफर्ड बॉय आहे तो एका म्हाताऱ्या राजाला भेटतो आणि त्याला इन्फॉर्मेशनच्या बदल्यात त्याला लोकेशन पाहिजे असतं जिथे कुठे तो खजाना ठेवलेला आहे, ट्रेजर ठेवलेलं आहे, त्याचं एक प्रॉपर एक्झॅक्ट जागा हवी असते त्याला. आणि तो त्या राजाला म्हणतो की ती जर तुझ्याकडे इन्फॉर्मेशन असेल ना तर मला खजाना मिळाल्यानंतर त्याच्यातला जो 1/10 भाग आहे तो मी तुला देईन. तो राजा त्याला म्हणतो की आय वुड सजेस्ट यू अदरवाईज, बिकॉज तू जे तुझ्याकडे नाही आहे त्याच्यातला हिस्सा कुणाला प्रॉमिस करायचा नाही. त्याच्याने काय होतं की तुझं डिझायर त्या गोष्टीला मिळवण्याचं कमी होत जातं. अँड आय ॲक्च्युली कुड रिलेट टू दिस. इफ यू आर प्रॉमिसिंग समथिंग दॅट यू डोंट हॅव, यू वोंट फील लाईक getting to that point and get that particular thing, achieve that particular dream. So that is another lesson that I got from this. This book also tells you to love the process, not the outcomes. The next book that I am going to talk about is Shoe Dog by Phil Knight. Shoe Dogचा एक दुसरा व्हिडिओ पण आहे specifically for that book. And why it is life changing is because it is a memoir by a very successful person who was the founder of Nike. अँड हाऊ ही केम अप विथ दॅट आयडिया आणि काय काय स्ट्रगल त्यांना करायला लागले हे सगळं या पुस्तकामध्ये आहे. पुस्तक खूप एंगेजिंग आहे बिकॉज ही इज अ ग्रेट स्टोरी टेलर. सो त्यामध्ये काय होतं आहे की जे थ्रिल्स त्यांनी अनुभवले असतील रीडरला पण ते इंटर्न बघायला अनुभवायला मिळत आहेत. यामध्ये 3
गोष्टी स्पेसिफिकली मेन्शन आहेत. दुसऱ्यांच्या फ्युचरच्या ज्या कल्पना असतील, भविष्याच्या ज्या कल्पना असतील त्याच तुमच्या असाव्यात हे गरजेचं नाही. बिकॉज वेन ही केम अप विथ द आयडिया ऑफ नायकी, राईट, ॲट दॅट टाईम त्या पर्टिक्युलर एरामध्ये ॲथलेट्सला एवढी पण व्हॅल्यू नव्हती जेवढी आज आहे. द नेक्स्ट थिंग दॅट दिस बुक टॉक्स अबाउट विच आय रिअली लाईक्ड अँड आय रिकमेंड many of the people out there is you don't have to know everything before you start something, so you can learn along the way, and this book talks about that. This book actually pressures on this particular point a lot, that even if you don't have the predefined entire plan with you, you can still start. The third thing that this book talks about is fail fast. This is the main principle in this book which is mentioned, because what Phil Knight mentions, right, he says that winning is very important, winning is everything, so you have to start with a failure, and basically to fail fast, of course, you have to start sooner so that you will have enough time and resources in your hand to land back, to recover from that particular failure. So this is another principle that is very useful in daily lives. हे नॉन फिक्शन असून सुद्धा एखाद्या फिक्शनवाला फील तुम्हाला देईल अशा प्रकारचं एंगेज ठेवणारं पुस्तक आहे आणि खूप खूप शिकायला मिळेल यातनं. हे 3 प्रिन्सिपल आर दी मेन प्रिन्सिपल इन दिस बुक. मेक शुअर टू रीड दिस बुक आणि कसं वाटलं ते नक्की सांगा. शूडॉग पण मला असं वाटतं हिंदीमध्ये अवेलेबल आहे. मी ट्राय करील त्या लिंक्स सगळ्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्याचं. मला सांगा हे 5 लाईफ चेंजिंग रेकमेंडेशन्स तुम्हाला कसे वाटले. थँक्यू फॉर वॉचिंग इट टिल दी एंड. मेक शुअर टू सबस्क्राईब टू माय चॅनल and hit the bell icon, so every time when there is a new video you will get the notification. Like the video, share it across with your friends. Thank you so much. Bye bye.